यू आर वॉचिंग अहमदनगर सिटी चैनल। नमस्कार, मी सलोनी खिंडारी, एटीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत। आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा एटीव्ही न्यूज 24 तास। भिंगार छावणी परिषद उपाध्यक्ष पदाची निवड प्रक्रिया आज पार पडली। भिंगार छावणी परिषदेच्या उपाध्यक्षपदी भारतीय जनता पार्टी भिंगार मंडलचे अध्यक्ष वसंत चांदमल राठोड यांची निवड करण्यात आली। ब्रिगेडियर राणा यांच्या प्रमुख उपस्थितीत उपाध्यक्ष पदाचा शपथविधी कार्यक्रम पार पडला। आयोजित कार्यक्रमानंतर छावणी परिषद कार्यालय परिसरात छोटेखानी सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। जनता पार्टीचे भिंगार शहराचे मंडल अध्यक्ष श्री वसंतजी राठोड यांची केंद्रीय मंत्रालयाने भिंगार शहराच्या कॅन्टोनमेंटच्या उपाध्यक्षपदी निवड झाली। निश्चितच त्या निवडीला न्याय देण्याचा प्रयत्न राठोड करतील असा विश्वास ठेवून केंद्रीय नेतृत्वाने श्री राठोड यांची निवड केलेली आहे। राठोड यांनी भिंगार शहराच्या सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नात प्रामाणिकपणे लक्ष घालून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा जो प्रयत्न केला, पक्षाच्या माध्यमातून ज्या निरनिराळ्या योजना राबविल्या त्याची पावती श्री राठोड यांना उपाध्यक्षपदाच्या निवडीतून पार्टीने दिलेली आहे। माझे प्रदेशाचे अध्यक्ष माननीय चंद्रकांतजी दादा पाटील, माजी मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, तसेच या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय सुजयदादा विखे व माझे सर्व संघटनेतील पदाधिकारी या सर्वांच्या आशीर्वादाने श्री राठोड यांची निवड झालेली आहे। भिंगार शहराला पुढील काळात निश्चितच ते पाणी, लाईट, स्वच्छता या बाबतीत चांगलं काम करतील अशी आशा व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीत भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष यांना त्यांनी शुभेच्छा दिल्या। आजच्या या माझ्या सोनेरी क्षणाच्या साक्षीदार सर माझे शहर जिल्हाध्यक्ष माननीय भैयाजी गंदे, मला या पदापर्यंत पोहोचवणारे माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील, सर्व वरिष्ठ नेते आणि या ठिकाणी उपस्थित सर्व शहर जिल्ह्याचे पदाधिकारी, भिंगार शहराचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, सर्वप्रथम सर्वांना धन्यवाद देतो। या कार्यक्रमात आपण आले आणि जो काही आनंद वाढवला, जो काही उत्साह वाढवला माझा, त्याबद्दल मी त्यांना सर्वांना धन्यवाद देतो। गेल्या 2011 पासून पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना अनेक छोटे मोठे प्रश्न नागरिकांचे सोडवत असताना 2014 साली जेव्हा माननीय आपले प्रधानमंत्री मोदीजींचं सरकार या देशात सत्तेवर आलं आणि त्यानंतर एक प्रकारचं जे काही वातावरण बदललं गेलं देशामध्ये, एक प्रकारचा जो काही उत्साह संचारला आणि ज्या काही योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम मोदीजींनी सुरू केलं, त्या कामात कुठेतरी आपलाही सहभाग असावा या हेतूने सर्व छोट्या मोठ्या योजना माझ्या या छोट्याशा भिंगार शहरामध्ये पोहोचवण्याचं काम मी प्रामाणिकपणे करत असताना कुठल्याही पदाची वगैरे अपेक्षा नव्हती। एक निस्वार्थपणे एक माझ्या गोरगरीब जनतेला सर्व प्रकारच्या सुविधा मिळाव्यात आणि त्यांचं जीवन सुसह्य व्हावं या एक प्रामाणिक भूमिकेतून आम्ही काम करत होतो, परंतु त्या कामाचीही दखल घेत वरिष्ठ पातळीवरून आज काही जो निर्णय झाला आणि जी काही माझ्यावर जबाबदारी टाकली, मी निश्चितपणे माझ्या या पदाला मी न्याय देईल आणि जास्तीत जास्त माझ्या भिंगारवासियांची सेवा करण्याचं मला या पदाच्या माध्यमातून मला त्याच्यातनं वेळ मिळेल, हे म्हणजे त्या पदाच्या माध्यमातून मी त्यांना न्याय देईल भिंगारवासियांना, अशी या ठिकाणी मी सर्व भिंगारवासियांना आश्वासित करतो आणि थांबतो। धन्यवाद।